नमस्कार, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण बघणार आहोत चिकनच्या रस्स्यासारखी लागणारी सुरणाची भाजी। चला तर पटापट रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। पाव किलो सुरण मी स्वच्छ धुवून घेतला आहे। मध्यम आकाराचे त्याचे तुकडे करून घेतले आहेत। 5-6 कोकम घातले आहेत। सुरणाला एक प्रकारची खाज असते, ती खाज निघून जाण्यासाठी त्याच्यामध्ये कोकम घालावे। कोकम नसेल तर चिंच घातली तरी चालेल। थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि कुकरमध्ये एक शिटी करून मी हे उकडून घेणार आहे। फक्त एकच शिटीवर आपला हा उकडावायचा आहे। असा हा सुरण उकडला पाहिजे, जास्त उकडला नाही पाहिजे। आता यातलं जे पाणी आहे ते वेगळं करूया आणि त्याच्यातले जे कोकम आहेत किंवा आपण जी चिंच घालणार आहोत ती बाजूला करून घेऊया। एक मोठ्या आकाराची टोमॅटो घेतली आहे कापून। एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे। थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची तुमच्या तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। 5-6 कढीपत्त्याची पाने आणि 1 वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे। सुकं खोबरं या भाजीसाठी वापरल्याने आपली भाजी ही एकदम चिकनच्या रस्स्यासारखी होणार आहे। 2 चमचे मी घेतला आहे लाल मिरची पावडर। 1.5 चमचा मी घेतला आहे गरम मसाला। एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे फोडणीसाठी। आलं आणि लसूण क्रश करून घेतलं आहे थोडंसं। 1 इंच आल्याचे तुकडे आणि 2-3 लसणीच्या पाकळ्या, पाव चमचा हळद। साहित्य तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल। 1 टीस्पून जिरं आणि हिंग। तव्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे। सर्वात प्रथम उभा जो कांदा आहे तो आपण तेलामध्ये चांगला परतून घेऊया। कांद्याचा कच्चेपणा गेला की आता घालूया टोमॅटो सुद्धा तेलामध्ये चांगली परतून घेऊया। 1 इंच आल्याचे तुकडे, 2-3 लसणीच्या पाकळ्या घातल्या आहेत। आता त्याही चांगले व्यवस्थित परतून घेऊया। कांदा आणि टोमॅटो चांगले नरम झाले पाहिजेत, तोपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचं आहे। गॅस ठेवायचा आहे मीडियम। कांदा आणि टोमॅटो बघू शकता चांगल्यापैकी नरम झालेले आहेत आता आणि रंग सुद्धा बदलला आहे। तर आता घातलं आहे मी सुकं खोबरं। एकदम खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे। थोडीशी घालूया आता कोथिंबीर। तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा रंग कसा बदलला आहे, खमंग असा वास सुद्धा येत आहे। तर आता हे जे मिश्रण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे। आता याच तव्यामध्ये 2 टेबलस्पून परत तेल घेऊया आणि सुरण जो आहे तो आपल्याला शॅलो फ्राय करायचा आहे। शॅलो फ्राय किंवा तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता। मी इथे शॅलो फ्राय करत आहे। गॅस ठेवायचा आहे मीडियम। तर आता सुरण जो आहे तो तेलामध्ये सतत असा परतून घ्यायचा आहे आणि त्याचा रंग बदलेपर्यंत तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता सुरणाचा कसा रंग बदलला आहे, असा रंग बदलेपर्यंत तो चांगला परतून घ्यायचा आहे। तर अशाच प्रकारे 2 बॅचमध्ये हा सुरण मी तेलामध्ये चांगला परतून घेतला आहे। खोबरं जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे। आता एक याच्यामध्ये हिरवी मिरची घातली आहे आणि मिक्सरमध्ये हे थोडंसं पाणी घालून आपण वाटण याचं तयार करून घेऊया। वाटण आपलं तयार झालेलं आहे। आता भाजी करायला घेऊया। तर पॅनमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे। तेल हे चांगलं गरम झालं की घालायचं आहे जिरं। जिरं हे चांगलं तडतडलं पाहिजे, फुललं पाहिजे। त्याच्यानंतर मी घातला आहे बारीक चिरलेला कांदा। आलं आणि लसूण क्रश केलेले ते घातले आहेत। व्यवस्थित तेलामध्ये हे परतून घेऊया। गॅस अशा वेळी मीडियम ठेवायचा आहे। कढीपत्त्याची पानं घालूया। ती अशी तोडून घातली तर भाजीला एक चांगल्या प्रकारचा फ्लेवर येतो आणि आपली फोडणी ही चांगली एकदम सुगंधित होते। 2 चिमूट हिंग घातला आहे। फोडणी चांगली तेलामध्ये परतून घेऊया। कांदा हा चांगला नरम झाला पाहिजे। आता घातली आहे हळद, गरम मसाला, त्यानंतर लाल मिरची पावडर। मसाले आहेत ते तेलामध्ये करपणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे। गॅस यावेळी स्लो करायचा आहे आणि व्यवस्थित मसाले जे आहेत तेलामध्ये परतायचे आहेत। मसाले चांगले परतले की घालायचं आहे वाटण जे आपण करून ठेवलेलं। हे व्यवस्थित मसाल्यांमध्ये फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता याला झाकून ठेवूया आणि तेल सुटेपर्यंत हे जे वाटण आहे ते आपल्याला शिजू द्यायचं आहे। 4 ते 5 मिनिटातच तुम्ही बघू शकता की वाटणाला कसं तेल सुटलं आहे। तर असं हे तेल सुटलं पाहिजे आणि व्यवस्थित आता हे परत एकदा परतून घेऊया। इथे मी 1.5 ग्लास पाण्याचा पूर्णपणे वापर करत आहे।
जसा तुम्हाला रस्सा हवा असेल जाड पातळ तसा तुम्ही ते पाण्याचा वापर करू शकता। व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। आता सुरणाच्या ज्या फोडी आपण करून ठेवल्या आहेत त्या याच्यामध्ये घालूया। व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करूया। चवीनुसार घालायचं आहे मीठ। व्यवस्थित सर्व परत एकदा मिक्स करूया आणि एक चांगली याला उकळी काढूया। त्यासाठी लावत आहे मी झाकण। 5 मिनिटं उकळी काढल्यानंतर आपली एकदम चिकनच्या रस्स्यासारखी ही सुरणाची भाजी तयार झाली आहे। नक्की या पद्धतीने करून बघा। भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खूपच छान लागते। वेगळ्या आमटीची काहीच गरज नाही। आमटी भाजी एकच तुम्ही यावेळी बनवू शकता। रेसिपी आवडलीच असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त प्रियजनांना ही रेसिपी शेअर करा आणि कुक विथ सुष्मिताला सबस्क्राईब करा। बेलचं बटन दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल।